कुसुमाग्रज मराठी भाषेची महती सांगताना म्हणतात, माझ्या मराठी मातीचा लावा ललाट असलेला, माझ्या मराठी मातीचा लावा ललाट असलेला, हिचे संगाने जगले दऱ्या खोऱ्यातील शिळा, हिचे संगाने जगले दऱ्या खोऱ्यातील शिळा, रत्नजडीत अभंग ओवी अमृताची सखी, रत्नजडीत अभंग ओवी अमृताची सखी, चारी वर्णातून फिरे सरस्वतीची पालखी, चारी वर्णातून फिरे सरस्वतीची पालखी। नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव रुद्र संतोष डोबळे। मी आता 4थी अ मध्ये शिकत आहे। मी आज तुम्हाला मराठी राजभाषा दिनाबद्दल 4 शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती। मराठी ही आपल्यासाठी केवळ एक भाषा नसून वास्तव्याचे, ममतेचे आणि संस्काराचे बोल आहे। मराठी भाषा आपल्यासाठी सामर्थ्यवान आणि सुंदर आहे। 27 फेब्रुवारी या दिवशी कविवर्य विष्णू वामन शिरवाडकर म्हणजेच आपले सर्वांचे लाडके कवी, लेखक, नाटककार यांचा जन्मदिवस होय। कविवर्य कुसुमाग्रज यांनी मराठी साहित्य क्षेत्राला दिलेले अमूल्य योगदानाबद्दल त्यांचा जन्मदिवस मराठी राजभाषा दिन म्हणून साजरा केला जातो। माय मराठीने आपल्यावर सांस्कृतिक छत्र उभारले, जिने आपल्याला व्यक्त होण्यासाठी शब्दांची पाखरण केली। या जगात कोणी स्वतःला व्यक्त सिद्ध होण्यासाठी धमक दिली, तिच्या प्रती आदर व्यक्त करण्याचा हा मंगलमय दिवस। 27 फेब्रुवारी या दिवशी महाराष्ट्रातील सर्व शाळा, महाविद्यालय तसेच सरकारी कार्यालयांमध्ये मराठी नाटके, शास्त्रीय संगीत, काव्य संमेलन, निबंध स्पर्धा हे कार्यक्रम आयोजित केले जातात। आजच्या पिढीनेही मराठी भाषेची सुंदरता समजून घ्यावी।